चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। दिवाळी जवळ येत आहे आणि आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की वेगळं काय आपण फराळात बनवू शकतो। त्याच्यासाठी आज मी तुम्हाला एक मस्त झटपट रेसिपी देणार आहे, ती म्हणजे मुरकूची रेसिपी। एका भांड्यात मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेते आणि 4 टेबलस्पून उडदाचं पीठ। बेसिकली उडदाची डाळ जरा तुम्ही गरम करून घ्या, रोस्ट करून घ्या, थंड झाला की त्याचा एक फाईन पावडर बनवून घ्या। तर हे 4 टेबलस्पून ह्याच्यात घालून घेते। थोडेसे ओव्याचे दाणे, साधारण 1 चिमूटभर, आणि 1 टीस्पून तीळ, सफेद तीळ। ह्याच्यात चिमूटभर हिंग, आणि तुम्हाला जितकं तिखट करायचे असतील हे मुरकू तेवढं तुम्ही लाल तिखट घालू शकता। मी इथे साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालते। चवीप्रमाणे मीठ। आपण हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मुरकू बनवताना हे एक लक्षात ठेवा की पीठ एकदम चांगल्या क्वालिटीचं असलं पाहिजे आणि बारीक असलं पाहिजे एकदम, आणि जास्त पीठ भिजवू नका। एका वेळी एकच वाटीचं करा, कारण जितकं आपण ते पीठ भिजवून बाजूला ठेवू तितकं ते जरा सॉफ्ट होत जातं आणि तळताना तेल खूप पितं ते। आता ह्याच्यात मी 1 टेबलस्पून मोहन घालून घेते। आता ह्याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया। साधारण ह्याला पाऊण ते 1 वाटीच पाणी लागेल, जास्त नाही। हे मळलेलं पीठ आपण आता चकलीच्या साच्यात घालून मुरक्कू पाडूया। मुरकू आपण असे लांबट आकाराचे करू शकतो किंवा गोल आकाराचे करू शकतो, चकलीसारखं। इथे तेल मी तापत ठेवलेलं आहे, चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे। मीडियम फ्लेमवर ठेवून आता मी हे मुरकू तळून घेते। मुरकू तळायला जास्त वेळ लागत नाही, जनरली 3 ते 4 मिनिटात हे तयार होतात। हे तयार झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया। उरलेल्या पिठाचे आपण मुरक्कू तयार करून घेऊया। तुम्ही हे असं डायरेक्टली पण तळून घेऊ शकता। मुरकू आपले तयार झालेले आहेत, तर ह्या दिवाळीत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच फेस्टिव्ह रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा। विश यू अ व्हेरी हॅपी दिवाळी।